हॉट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। कणकवली शहरात शिवसेनेची बुलंद तोफ खासदार संजय राऊत यांचा कणकवली पटवर्धन चौक मध्ये लावण्यात आलेला बॅनर नगरपंचायत प्रशासनाने पोलीस बंदोबस्तात हटवलाय। राऊत यांची याच ठिकाणी सभा होणार आहे। या सभेसाठी इलाका 13 धमाका मेराचे बॅनर कणकवली पटवर्धन चौकात युवा शिवसेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी लावले होते। हा बॅनर कणकवली नगरपंचायतने पोलीस बंदोबस्तात हटवलाय। कणकवली शहरामध्ये आज सायंकाळी खासदार संजय राऊत यांची सभा होणार आहे आणि या सभेच्या पूर्वीच संजय राऊत यांचा कणकवली नगरसेवक सुशांत नाईक यांनी एक बॅनर लावलेला होता। इलाका 13 धमाका मेरा अशा आशयाचा हा बॅनर होता आणि या बॅनर हा आक्षेपार्ह असल्याचे सांगत नगरपंचायत कणकवलीने हे बॅनर हटवलेले आहेत। सायंकाळी 5 ते 6च्या दरम्यान संजय राऊत यांची कणकवली पटवर्धन चौक येथे सभा होणार आणि या सभेच्या आधीच हा बॅनर हटवला गेल्याने आणि पोलीस बंदोबस्तात हा बॅनर हटवला गेला आहे। त्यामुळे काही काळ कणकवली पटवर्धन चौकात राजकीय वातावरण तणावाचे बनले होते। तसेच पोलिसांची अतिरिक्त कुवत देखील दाखल झाली होती। यावेळी शिवसेनेच्या वतीने कणकवली नगरसेवक सुशांत नाईक, कन्हैया पारकर हे देखील तेथे उपस्थित होते। हा बॅनर तुम्ही का हटवता असे देखील त्यांनी विचारणा केली। त्यावेळी त्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न सांगितला आणि त्या दरम्यान पोलीस बंदोबस्तात हा आपण बॅनर हटवत असल्याचे देखील त्यांना सांगितले। त्यावेळी हा पोलीस बंदोबस्तात हा बॅनर हटवला गेलेला आहे। त्यामुळे सभेच्या आधीच संजय राऊत यांची सभेच्या आधीच हा बॅनर संजय राऊत यांचा इलाका 13 धमाका बॅनर या आशयाचा बॅनर कणकवलीतून हटवलेला आहे। कणकवली शहरातील पटवर्धन चौक येथे खासदार संजय राऊत यांची सभा होणार आहे आणि याच ठिकाणी ही सभा होणार आहे। आपण ही लाईव्ह दृश्य पाहू शकता। पण या सभेआधीच काही तास उरले असता येथे जो एक बॅनर होता, जो संजय राऊत यांचा जो बॅनर लावलेला होता तो नगरपंचायत प्रशासनाने हटवला आहे। त्यामुळे काही काळ वातावरण तणावाचे होते आणि जो येथे पटवर्धन चौकमध्ये बॅनर लावलेला होता इलाका 13 इशारा 13 धमाका मेरा अशा आशयाचा बॅनर होता आणि तो बॅनर कणकवली नगरपंचायत प्रशासनाने आता हटवलेला आहे। आणि त्यानंतर येथे जे उपस्थित नगरसेवक होते त्यांनी विचारले हा बॅनर का हटवला। त्यावेळी येथील जे नगरपंचायत प्रशासनाने सांगितले कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आपण तो बॅनर हटवलेला असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे। पण काही वेळातच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची पत्रकार परिषद कणकवली ओम गणेश या निवासस्थानी होणार आहे आणि त्या पत्रकार परिषदेत राणे संजय राऊत यांच्यावर तोफ डागणार का याची आता उत्सुकता लागली आहे की कोणावर नेमके बोलणार या संदर्भात चर्चा सुरू आहे आणि नेमकी ही पत्रकार परिषद आता काही वेळातच सुरू होईल। त्या आधीच या पटवर्धन चौक मध्ये जो संजय राऊत यांचा बॅनर होता जे नगरसेवक कणकवली नगरसेवक सुशांत नाईक यांनी लावलेला होता इलाका आशयाचा बॅनर होता। त्याच्यामध्ये संजय राऊत यांनी जे बॅनर लावला तो नगरपंचायतने हटवलेला आहे आणि इलाका 13 इशारा मेरा असा जो बॅनर होता आणि त्या बॅनरच्या दृष्टीने हटवल्यानंतर कणकवलीतील राजकीय वातावरण एक तणावाचं बनलं आहे। आपण पाहतो की त्यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे आणि ह्या जो पोलीस बंदोबस्त जो दिसत आहे आपल्याला काही काळ तणावाचे वातावरण कणकवलीत दिसत आहे आणि त्याचमुळे हे जे बॅनर युद्ध सुरू आहे इलाका 13 धमाका मेरा अशा आशयाचा जो बॅनर होता आणि त्यामुळे हे वातावरण तणावाचे बनलं आहे। आणि
पुन्हा एकदा कणकवलीमध्ये हे राजकीय वातावरण तणावाचं बनलेलं असताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची आता पत्रकार परिषद थोड्याच वेळात सुरू होईल आणि केंद्रीय नारायण राणे विरुद्ध संजय राऊत वर्सेस असा एक जे युद्ध आहे ते सुरू आहे. त्यामुळे या आधी देखील हे शाब्दिक युद्ध सुरू होतं. त्यांनी आरोप प्रत्यारोप एकमेकांवर केले होते आणि आता देखील या प्रेस कॉन्फरन्समध्ये नेमकं राणे काय बोलतात याकडे पाहावं लागणार आहे. त्यानंतर संजय राऊत यांची या पटवर्धन चौकमध्ये सभा होणार आहे आणि ते देखील या कणकवलीत येऊन राणेंच्या कणकवलीत येऊन कोणावर तोफ डांगतात याकडे आता लक्ष ठेवून राहणार आहोत. आपण पाहत राहा कोकण 7 लाईव्ह. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.